दिवचले पिवपाच्या उदकाच्यो पाईपलाईनी फुटून हजारांनी लिटर उदकाची नाशाडी चल्ल्या। ताचेर लक्ष दिवपाक भोवते युनिट दवरात, दिवचलकारांनी मागला। उदक वाटयात, उदक साठयात अशें सरकार लोकांक सांगता, पूण पीडब्ल्यूडीच्या उदका विभागाची स्थिती दुसऱ्यांक सांगता तत्वज्ञान स्वता सुके पाषाण अशी जावन रावल्या। पळयात महेश गोवेकाराचो रिपोर्ट। आम्ही पळयतात की बिचोलेचो जो रस्तो आसा मेन रोड तो वाडयला, पूण जी लक्ष दिवपाक जाय आसलें तेंच्यांनी डिपार्टमेंटान पीडब्ल्यू डिपार्टमेंटान तशें लक्ष दिवंक ना। पयलींचो रस्तो बारीक आसल्या कारणान आतां रस्तो वाडला, पूण तेज्या फोनाची पायपलायन आसली उदकाची फ्रेश वॉटर सप्लाय करपाची ताजेर लक्ष दिवंक ना। ती जागे जाग्याचेर सद्या फुटलेली आसा आनी पयलीं ते बारीक उदीक व्हांवतालें, आतां ते मोठ्या प्रमाणान उदीक व्हांवून सगळें वेस्ट जाता आनी ताचेर कोणाचेंच लक्ष ना। पूण अशें खुबश्या जाग्यार जे उदीक व्हांवता ताचेर लक्ष दिवपाक जाय। तशेंच आमी म्हणटा की पोड्ड्या तशेंच हावजींग बोर्डा कडेन तशेंच बाजारांनी खुबशे कडेन जाग्यांचेर आसा की थंयसर उदक व्हांवता। उदक वाटयात, उदक साठयात अशें खुद्द सरकारच सांगता, पूण दिवचले भौशीक उदका पाईपलाईनी फुटून हजारांनी लिटर उदक व्हांवन फुकट वयता, ते कोण अडवपाचे? सरकारा कडेन उदकाचें नियोजन ना, लोकांक सांगतात ब्रह्मज्ञान, आपूण सुके पाषाण अशें जालें ना हे विचारता दिवचलचो ज्येष्ठ नागरिक। बिचोली शहराच्या परिसरात असं आढळून येतं की रस्त्यांच्या बाजूला डेव्हलपमेंटच्या कामामुळे अडथळे आलेले जे पाण्याचे प्रवाह आहेत ते फुकट जाते पाणी। एका बाजूनं सरकारला जर असं म्हणायचं असेल की पाण्याचं संवर्धन करावं, जनतेने ते सांभाळून वापरावं, तर त्याचबरोबर असलेल्या उपलब्ध पाण्याची किंमत समजून म्हणजे व्हॅल्युएबल असलेलं हे जे पाणी आहे हे रस्त्यावरचे खड्डे वेळोवेळी बुजवून आणि पाईप्स वेळेवर आणि टाईमशीर ते दुरुस्त न केल्यामुळे हे जे पाणी वेस्ट होते या पाण्याकडे लक्ष देणं जरुरीचं आहे। सरकारनं दोन्ही बाजूने बोलून याच्यात काही होणार नाही, पण त्यासाठी स्वतंत्र डिव्हिजन एखादी फिरती जर ठेवली तर हे काम नियंत्रित करता येईल आणि पाणी फुकट जाणार नाही। संपत्ती, निसर्गाच्या संपत्तीचं संवर्धन करणं ही सगळी प्रायोरिटीनं हे आपण स्वीकारलं पाहिजे, जनतेनेही स्वीकारलं पाहिजे। आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की कुठेही तुम्ही हे पाणी फुकट जाणार नाही याची दक्षता घ्यावी, त्याच्यासाठी तुम्ही नियोजन करावं जे दिसत नाही केलेलं। रस्ते, पाणी आणि विजेसाठी कॅपिटल रूटवर आम्हाला सरकारला कर्जही काढावं लागतं आणि ही जर सत्य परिस्थिती असेल तर त्याचा एक एक रुपयासुद्धा त्याच कामाला खर्च होणं अत्यंत महत्त्वाचं। म्हणून वीज आणि पाणी या बाबतीत शासनानं खरोखरच मेंटेनन्ससाठी एक वेगळी डिव्हिजन उभी करून ती सतत फिरती ठेवून गावाचं नियोजन झालं तर त्याच्यात खरोखरच पैशांची बचत होईल आणि जास्त पैसे खर्च होणार नाही। गोवा 365 खातीर महेश गोवेकार, जवाहर बर्वे आणि संगीता ओली।